Okay. So what we have learned in the previous lecture, you were there, na? In the previous lecture, you were present, right? The reproduction in plants I have started. Okay. Okay. So what we have learned that there are two methods of reproduction in plants. First is asexual, and the second is sexual production. Okay. So can you name some types of or some methods of asexual reproduction? Some we have done. Names I have already told you that asexual reproduction types. Can you tell some? Yes, Hello. yes. Budding, fermentation, budding, Fragmentation. fragmentation, and spore formation. Yes, very good. So fragmentation, budding, spore formation, and vegetative propagation. These are the four types of asexual reproduction. Okay. So in the vegetative propagation, new plants are produced from different vegetative plants such as leaves, stems, and roots. Okay. एखाद्या झाडाचं लीफ, स्टेम आणि रूट्स वापरून दुसरे प्लांट्स प्रोड्यूस केले जातात त्याला आपण व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन म्हणतो. मग which is the reproductive plant part of plant? Yes, Anagha. What is the Hello. reproductive? Yes. Seeds, fruits, and stems. No, the main reproductive part of the plant is कशा through होतो Flower. fertilization? Flower. Yes. So the flower is the reproductive part of the plant. A flower may be unisexual with either male or female reproduction part. And what is the process of transfer of pollen grains from anther of one flower to the stigma of another flower? What is that process is called? Pollen grain transfer होण्याच्या प्रोसेसला काय म्हणायचं? Pollination. Pollination. Okay, very good. And the fusion of male gamete and female gamete is called as? Yes, Anaga? What is the Reproduction. fertilization? Okay. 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 So we have done this. Sexual reproduction types पण आपण yes, these were we were learning this, right? Runners we have done. Okay. So these are some underground stems like rhizomes like ginger, turmeric, and banana. Okay. uh, ह्यामध्ये आपलं जे असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे व्हेजिटेटिव्ह प्रकारचं स्टेम रूट वापरून ते होत असतं या टाईपच्या प्लांट्स मध्ये. त्यानंतर ट्युबर्स आणि कॉम्स मध्ये ट्युबर्स मध्ये आहे पोटॅटो. बर्ड्स इन द आईज गिव्ह राईज टू न्यू प्लांट. अँड कॉम्स मध्ये आहे लॉट्स ऑफ रायझोम्स जॉईन विच डेव्हलप इन टू न्यू प्लांट. यामध्ये आहे ग्लॅडिओलस नावाचं एक फ्लावरिंग प्लांट. यामध्ये रायझोम्स एकत्र येऊन जॉईन होतात एकमेकांना आणि एक नवीन प्लांट तयार होतं. दिस इज ऑल्सो इन्क्लुडेड इन द व्हेजिटेटिव्ह प्रॉपगेशन टाइप ऑफ रिप्रोडक्शन. त्यानंतर लिव्स. ओके. याला ब्रायोफायलम, याला आपण पानफुटी असं म्हणतो. येस, हॅव यू एव्हर सीन दिस टाइप ऑफ लिव्स? Yes, you can reply in the chat box. Have you seen or not? Yes, okay. So leaves develop small buds called adventitious bud. या या टाइप हे जे पानं आहेत त्याच्यावर छोटे छोटे बर्ड्स यायची सुरुवात होते. म्हणजे कळीप्रमाणे एकदम छोटा स्ट्रक्चर यायला सुरुवात होते, ज्याला ऍडव्हान्टेशियस बर्ड्स असं म्हणतात. कुठे होतं हे? मार्जिनवर. पानाचा जो पानाची जी मार्जिन आहे त्याच्यावर छोटे छोटे बर्ड्स यायला सुरुवात होते. दिस ग्रो इन टू न्यू प्लांट्स वन्स गेट टच विथ सॉइल. आणि जेव्हा पानाचा बड आलेला भाग मातीच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतो, सॉइलच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतो, तेव्हा नवीन प्लांटची निर्मिती होते. ओके. सो दिस इज द टाइप ऑफ असेक्शुअल प्रोडक्शन. आणि मेथड आहे व्हेजिटेटिव्ह प्रॉपगेशन, ज्यामध्ये लिव्सने
काम केलं आहे रिप्रोडक्शनचं. त्यानंतर आहे आर्टिफिशियल मेथड. यामध्ये कटिंग आणि ग्राफ्टिंग. कटिंग एक सिंपल प्रोसेस आहे जे आपण युजली वापरत असतो. आपण एखाद्या ठिकाणी गेलो आणि तिथे आपल्याला एखादं झाड आवडलं, फुलझाड असेल किंवा एखादी औषधी वनस्पती असेल तर आपण त्याची फांदी आणतो आणि ती आपल्याकडे आल्यावर कुंडीत किंवा बागेत लावतो. ओके, तर त्या पद्धतीला कटिंग म्हणतात आणि या पद्धतीने झाडं मोस्टली जगतात. त्यानंतर आहे ग्राफ्टिंग. ग्राफ्टिंगच्या प्रोसेसमध्ये बघा इथे काय केलं जातं ग्राफ्टिंगच्या प्रोसेसमध्ये. ज्या लास्ट लेक्चरला मी कलम बद्दल सांगितलं होतं. डू यू रिमेंबर कलम? जेव्हा आपल्याला दोन वेगवेगळ्या झाडांच्या फळांच्या प्रॉपर्टीज एकाच झाडात हव्या असतील तेव्हा आपण ग्राफ्टिंगच्या मेथडने रिप्रोडक्शन घडवून आणू शकतो. देन लेअरिंग. दिस इज हाऊ लेअरिंग इज डन. ओके, एक झाडातूनच निघालेल्या एका स्टेमला आधार देऊन दुसरं एक प्लांट प्रोड्यूस करण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. देन टिश्यू कल्चर. टिश्यू कल्चर मध्ये जी झाडाचे रिप्रोडक्शन आहे, प्लांटचं रिप्रोडक्शन आहे ते लॅबोरेटरीमध्ये होतं. कशा प्रकारे? पहिल्या मेथडमध्ये काय होतं, टिश्यू सॅम्पल स्क्रॅप फ्रॉम पॅरेंट प्लांट. पॅरेंट प्लांटचा कोणताही एक पार्ट, मग तो स्टेम असेल, लीव असेल, रूट असेल, फ्लावर असेल, असा कोणताही एक पार्ट घेऊन त्याला स्क्रॅप करून त्याचे टिश्यूज मिळवले जातात. ओके, देन सेकंड स्टेप मध्ये टिश्यू सॅम्पल्स प्लेस्ड इन अगार ग्रोथ मीडियम कंटेनिंग न्यूट्रिएंट अँड ऑक्सिन. मग नंतर अशा काचेच्या प्लेट्स असतात ज्याच्यामध्ये अगार ओतलं जातं आणि या अगारमध्ये झाडाच्या वाढीसाठी आवश्यक असलेले न्यूट्रिएंट्स आणि ऑक्सिन्स टाकले जातात आणि त्यावर त्या टिश्यू ठेवल्या जातात. सॅम्पल्स डेव्हलप इंटू टायनी प्लांटलेट आणि काही स्पेसिफिक टेम्परेचरला ही प्लेट ठेवली जाते आणि त्यानंतर थोड्या दिवसांनी काही काळानंतर छोटे छोटे प्लांटलेट्स आपल्याला त्या प्लेटमध्ये पाहायला मिळतात जे आपण मीडियम मधून काढून खत असणाऱ्या मातीमध्ये प्लांट करू शकतो. ओके, हे अगार मीडियम टेस्ट ट्यूब मध्ये पण ओतून टेस्ट ट्यूब मध्ये पण एका प्लांटची निर्मिती केली जाऊ शकते. यू कॅन सी ओव्हर हिअर. गॉट इट? Got all the methods of asexual reproduction? Yes, mainly you have to focus on the vegetative reproduction. कारण vegetative reproduction मध्ये बरेच टाईप आहेत आणि वेगवेगळ्या प्लांटच्या वेगवेगळ्या ऑर्गनचा उपयोग या vegetative reproduction मध्ये केला जातो. Now we will come to the sexual reproduction. The sexual reproduction is a formation of new plant through the fusion of male and female gamete. जेव्हा एक मेल गॅमेट आणि एक फिमेल गॅमेट एकत्र येतात तेव्हा फर्टिलायझेशनची प्रोसेस होते आणि त्या फर्टिलायझेशनच्या प्रोसेसमध्ये एम्ब्रिओ फॉर्म होतो. त्या एम्ब्रिओ मधून नवीन ऑफस्प्रिंग, झायगॉट, मग ते प्लांट असू द्या किंवा ॲनिमल असू द्या याची निर्मिती होते. त्याला आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन असं म्हणतो. कशामध्ये होतं? कॅरिड आउट बाय फ्लावरिंग प्लांट्स. ज्या झाडाला फुलं येतात त्या झाडांमध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन आढळतं. फ्लावर्स आर दी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन ऑफ दी प्लांट आणि यामध्ये रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहे झाडाचा फ्लावर. सो देर आर टू टाइप्स, कम्प्लीट और बायसेक्शुअल फ्लावर, म्हणजे दोन्ही मेल आणि फिमेल गॅमेट एकाच फ्लावर मध्ये असतात. आणि सेकंड टाइप आहे इनकम्प्लीट और युनिसेक्शुअल फ्लावर, ज्यामध्ये ते फ्लावर एकतर मेल असेल किंवा फिमेल असेल. गॉट इट? Got it the difference between bisexual flower and unisexual flower? Yes, you can also call it as complete or incomplete flower. Okay, so let's study about this. First, complete or bisexual flowers contains both male and female reproductive cells. या फ्लावर मध्ये मेल आणि फिमेल असे दोन्ही प्रकारचे रिप्रोडक्टिव्ह सेल प्रेझेंट असतात. हॅव ऑल द 4 पार्ट. आणि याला आपण जे फुलाचे 4 भाग शिकलो होतो, सेपल्स, पेटल्स, स्टेमेन आणि पिस्टिल्स, हे चारही भाग फुलामध्ये प्रेझेंट असतात. एक्झाम्पल आहे हिबिस्कस आणि सिट्रस. ओके,
त्यानंतर आहे युनिसेक्शुअल फ्लावर. युनिसेक्शुअल फ्लावर म्हणजे आयदर मेल ऑर फिमेल रिप्रोडक्टिव्ह सेल इज प्रेझेंट. यामध्ये एकतर मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम प्रेझेंट असते किंवा फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम प्रेझेंट असते. हॅव ओनली 3 पार्ट्स. यामध्ये सेपल, पेटल्स आणि स्टेमन किंवा पिस्टिल असे फक्त 3च पार्ट असतात. सेपल आणि पेटल तर कंपल्सरी असतात, पण मेल आणि फिमेलच्या अनुसार त्यामध्ये स्टेमन आणि पिस्टिल्स हे पार्ट प्रेझेंट असतात अकॉर्डिंग टू हाउ what is the nature of that flower. Male is present, then what will be there, and female is present, what will be there. Okay, so example are papaya and corn. Yes, see, this is male flower and female flower together. This is called as stamen, stalk and budding fruit. ओके, आता या प्रत्येक एकेका ऑर्गन बद्दल, ज्या ऑर्गन बद्दल आपण आता बोलत होतो ते आपण पाहणार आहोत. स्टेमेन, स्टेमेन म्हणजे मेल ऑर्गन आणि पिस्टल म्हणजे फिमेल ऑर्गन. मग आपलं जे युनिसेक्शुअल फ्लावर आहे ते युनिसेक्शुअल फ्लावर जर मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम असणार असेल तर त्यामध्ये स्टेमेन्स प्रेझेंट असतील, आणि आपलं युनिसेक्शुअल फ्लावर जेव्हा फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम प्रेझेंट असणार असेल त्यामध्ये पिस्टल प्रेझेंट असेल. गॉट इट? हॅव यू गॉट इट? येस अनघा. ओके, सो स्टेमेन्स दॅट इज मेल ऑर्गन. बेअर अँथर्स, यामध्ये अँथर्स असतात. कंटेन पोलन ग्रेन विच प्रोड्यूस मेल सेल ऑर गॅमेट्स. यामध्ये स्टेमेन मध्ये पोलन ग्रेन्स असतात आणि ज्याचं प्रोडक्शन मेल सेल किंवा गॅमेट मध्ये होणार असतं. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ स्टेमेन and here is a pollen sac containing the pollen grain. Okay, त्यानंतर आहे पिस्टल. पिस्टल इज अ फिमेल ऑर्गन. आपण जेव्हा फुलं तोडतो त्यामध्ये अशा प्रकारचं स्ट्रक्चर कधी पाहिलं आहे का? हॅव यू एव्हर सीन? फुल तोडल्यावर आतल्या बाजूला असतं. येस, तर ओके फाईन. सो इट कंपोज्ड ऑफ फिमेल ऑर्गन. फ्लावरचं फिमेल ऑर्गन कशाने बनलेलं असतं? स्टिग्मा, स्टाईल अँड ओव्हरी. द अप्पर पार्ट इज कॉल्ड स्टिग्मा. एक जे लांब फिलामेंट आहे त्याला स्टाईल म्हणायचं, आणि सगळ्यात खाली आहे ओव्हरी जी देठाला अटॅच असते फुलाच्या. द ओव्हरी प्रोड्यूस फिमेल और फिमेल सेल और फिमेल गॅमेट. ओके, got it? Stamen is a male organ of flower. It contains pollen grain, produce male gamete. Pistil is the female organ of the flower, composed of stigma, style and ovary, and produce female gamete. Okay, here you can see it clearly या इमेज मध्ये. ओके, याचं जे सेक्शन आहे ते अशा प्रकारे असतात आतमध्ये, आणि हे जी मधली लाईन आहे तिला जेव्हा खोललं जातं तेव्हा ती आतमध्ये अशा प्रकारे असते. ओके, ना मॅच्युअर प्लांट फ्लावर्स. जेव्हा झाडाची फुले मॅच्युअर होतात तेव्हा पॉलिनेशन होतं त्यांच्यामध्ये. ओके, अशा प्रकारे एक पोलन ग्रेन बघ इथे फर्स्ट इमेज मध्ये पोलन ग्रेन, जे फिलामेंटला चिकटलेले पोलन ग्रेन आहेत ते दुसऱ्या फ्लावरच्या स्टिग्माला जाऊन चिकटत आहेत. राईट, म्हणजे पहिलं काय आहे? मेल फ्लावर आहे आणि जे दुसरं आहे ते फिमेल फ्लावर आहे. गॉट इट? Got it, Anagha? You can see that filament is going to that stigma. Okay, अशा प्रकारे एकदम कॉम्प्लिकेटेड प्रोसेस मध्ये फर्टिलायझेशन चालू असतं प्लांट्स मध्ये. हिअर इट इज फॉर्मिंग द गॅमेट. ओके, हिअर इट इज फॉर्मिंग द गॅमेट, आणि त्याचं कन्व्हर्जन होतं फ्रुट्स मध्ये. परत त्या फ्रुट्सच्या बिया आपण काढतो, त्या मातीत लावतो, अँड अगेन अ न्यू प्लांट इज फॉर्मिंग. Okay, so this is how reproduction in plant takes place. Got it?
Yes, got it. Okay. सो लेट्स सी पॉलिनेशन कशा प्रकारे होतं. आपण पाहिलं फर्टिलायझेशन होतंय प्लांटमध्ये, फर्टिलायझेशनच्या प्रोसेसमुळे रिप्रोडक्शन होतंय, नवीन प्लांट निर्माण होतंय. पण मेन काय आहे याच्यामध्ये मेन रोल कोणाचा आहे? पॉलिनेशन. पॉलिनेशन घडतंय या गोष्टीला आपण पॉलिनेशन म्हणतोय. अँथर जे फिलामेंट आहे त्याच्यावरच्या अँथरचं स्टिग्माला, पोलन ग्रेनचं सॉरी, जाऊन स्टिग्माला चिकटणे, हे काय आहे? पॉलिनेशन आहे. मग सी द ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू द स्टिग्मा ऑफ अ फ्लावर इज नोन ॲज द पॉलिनेशन. सो व्हॉट इज द पॉलिनेशन? जेव्हा अँथरवर असणारे पोलन ग्रेन फिमेल फ्लावरच्या स्टिग्मावर जाऊन चिकटतात त्याला पॉलिनेशन म्हणायचं आहे. इन द फर्स्ट स्टेप इन द प्रोसेस ऑफ सीड फॉर्मेशन. मग सीड फॉर्मेशन ही आपली रिप्रोडक्शनची एक महत्वाची प्रोसेस आहे आणि ती प्रोसेस सुरू होण्यासाठी पॉलिनेशन होणं खूप गरजेचं असतं. पॉलिनेशन दोन टाईपचे असतात, सेल्फ पॉलिनेशन आणि क्रॉस पॉलिनेशन. सेल्फ पॉलिनेशन कशाला म्हणायचं? pollen grains are transferred from anther to the stigma of the same flower. ओके, जेव्हा पोलन ग्रेन हे एकाच फुलाच्या अँथर वरून निघतात आणि त्याच फुलाच्या स्टिग्माला जाऊन चिकटतात, तेव्हा त्याला आपण सेल्फ पॉलिनेशन म्हणायचं आहे. क्रॉस पॉलिनेशन म्हणजे काय? Pollen grains are transferred from anther of one flower to the stigma of another flower of same kind, different plant. जेव्हा दोन झाडं जवळजवळ असतील आणि किंवा लांब सुद्धा असू शकतात, कारण पॉलिनेशन साठी इन्सेक्ट वगैरे कारणीभूत ठरतात. ओके, जेव्हा दोन वेगवेगळी झाडं असतील, वेगवेगळे वनस्पती असतील आणि त्यांची फुलं ही सारख्याच जातीची असतील, सारख्याच प्रजातीची असतील, तेव्हा एका फुलाच्या अँथर मधील पोलन ग्रेन दुसऱ्या फुलाच्या स्टिग्मावर जाऊन चिकटतात, त्याला क्रॉस पॉलिनेशन म्हणायचं आहे. सिम्पली लक्षात ठेवायचं तर एकाच फुलात होणारं सेल्फ पॉलिनेशन आणि दोन वेगवेगळ्या फुलांमध्ये होणारं क्रॉस पॉलिनेशन. गॉट इट? येस, हॅव यू गॉट इट? ओके ओके, हिअर इमेजेस पण आपल्याला दाखवलेले आहेत. सी टाइप्स ऑफ पॉलिनेशन. एकाच फुलामधील अँथर वरून पोलन ग्रेन निघून त्याच फुलाच्या स्टिग्मावर चिकटणं सेल्फ पॉलिनेशन. त्यानंतर एकाच झाडाच्या दोन फुलांमध्ये जे पॉलिनेशन होतं त्याला पण आपण सेल्फ पॉलिनेशनच म्हणायचं आहे. दोन वेगवेगळ्या झाडांच्या फुलांमध्ये होणारं क्रॉस पॉलिनेशन. आणि जेव्हा आपण स्वतः पोलन ग्रेन उचलून नेऊन दुसऱ्या झाडाच्या फुलांवर टाकतोय त्याला आर्टिफिशियल पॉलिनेशन म्हणायचं. ओके, मग हे आर्टिफिशियल हे जे वेगवेगळ्या प्रकारचं पॉलिनेशन आहे ते कशाच्या थ्रू होतं? फुलं हालतात का, म्हणजे फुलं जातात का एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी त्याचे पोलन ग्रेन्स पाडण्यासाठी? डू दे वॉक? डू दे मूव्ह लाईक अस? नो. So what are the important factors for that? The first is wind. Wind blows away pollen grains from the anther of one flower to the stigma of another flower. जेव्हा जोराचा वारा सुटतो तेव्हा अशा प्रकारे एका फुलाच्या अँथरवर असणारे पोलन ग्रेन्स हे दुसऱ्या फुलाच्या स्टिग्मावर जाऊन चिकटतात. So features of flowers: small, not brightly colored, do not produce nectar. फीचर्स ऑफ पोलन ग्रेन: व्हेरी लाईट. यामध्ये कोणत्या फुलांवर हे वाऱ्याने पॉलिनेशन होऊ शकतं? जी फुलं लहान आहेत, ज्यांचा कलर एकदम ब्राईट नाही आणि ते नेक्टर प्रोड्यूस करत नाही. नेक्टर म्हणजे मकरंद किंवा मध आपण म्हणतो, ते जी फुलं ते प्रोड्यूस करू शकत नाही अशा फुलांचं पॉलिनेशन वाऱ्याच्या मार्फत होतं. या पोलन ग्रेन्स कशा प्रकारचे असतात? व्हेरी लाईट, खूप हलके असतात, म्हणूनच ते हवेमुळे उडू शकतात. अँड प्रोड्यूस इन लार्ज नंबर, आणि ते भरपूर प्रमाणात असायला हवे तेव्हाच ते हवेमुळे उडून एका फुलावरून दुसऱ्या फुलावर ट्रान्सफर होऊ शकतात. जसं पॉलिनेशन इन व्हीट, राईस अँड मेज, म्हणजे गहू,
तांदूळ आणि मका या झाडांमधील होणारं पॉलिनेशन. गॉट इट? येस, हॅव यू गॉट इट? नेक्स्ट एजंट आहे वॉटर. Pollen grains are released into the water are carried out by water current to other flowers. मग हे कुठल्या प्लांटच्या बाबतीत होणार? Obviously the aquatic plant, right? Yes? Okay. So the pollen grains are released into the water. Aquatic plant मधले जे pollen grains आहेत ते पाण्यामध्ये रिलीज होतात लाईक दिस, आणि पाण्याच्या प्रवाहामुळे ते एका फुलाकडून दुसऱ्या फुलाकडे घेऊन ट्रान्सफर होतात आणि तिथे त्यांचं फर्टिलायझेशन घडून येतं. एक्झाम्पल आहेत सी ग्रास आणि वॅलिस्नेरिया या प्रकारच्या वनस्पतींमध्ये पॉलिनेशन हे पाण्याच्या मार्फत होतं. त्यानंतर द मोस्ट इम्पॉर्टंट factor responsible for pollination and reproduction in flowers is insects. Insects visit flowers for nectar. Some pollen grains stick to the body parts of this insect, and when this insect visits another flower, the pollen grains fall on the stigma. ज्या फुलांमध्ये मकरंद असतो तिथे कीटक, मग फुलपाखरू, मधमाशी, वेगवेगळ्या प्रकारच्या फ्लाईज या जाऊन बसतात, आणि त्याचे जे पोलन ग्रेन्स आहेत, परागकण आहेत, ते या कीटकांच्या पायांना चिकटतात, आणि जेव्हा हा इन्सेक्ट दुसऱ्या फुलावर जाऊन बसतो तेव्हा त्या फुलाला असणाऱ्या स्टिग्मावर हे पोलन ग्रेन्स पडतात. And this is how the pollination takes place with the help of insects. So what are the features of flower? याच्यासाठी फूल कसं असायला हवं? स्वीट स्मेल, छान वास असणारं, ब्राईटली कलर्ड पेटल. ब्राईटली कलर्ड पेटल कशासाठी असायला हव्यात? फुलाच्या पाकळ्या ब्राईटली कलर्ड का असायला हव्यात? अनघा, कॅन यू टेल मी? Yes, to attract. Yes, to attract the insect, so that they should attract the insect. Example, rose, sunflower. Okay. Then white light green petals for nocturnal insect. Example, jasmine and cacti. व्हाईट किंवा लाईट ग्रीन अशा प्रकारच्या पाकळ्या असायला हव्यात जे नॉक्टर्नल इन्सेक्ट आहेत त्यांच्यासाठी. मग ती फुलं कोणती आहेत? जास्मिन आणि कॅक्टाय. रिच इन नेक्टर, त्यामध्ये भरपूर मकरंद असायला हवा तरच इन्सेक्ट त्याच्याकडे आकर्षित होतात. फीचर्स ऑफ पोलन ग्रेन. पोलन ग्रेन कसे असतात अशा फुलांचे? स्टिकी असतात, स्टिकी पोलन ग्रेन, म्हणूनच ते इन्सेक्टच्या पायाला इझिली चिकटतात. ओके, got it? This factor, insects, how insects are responsible for the pollination in plants. Yes, okay. Now the process of fertilization. Let's see. The process of fusion of male and female gamete is called fertilization. After successful pollination, the stigma secrete nutrients. पॉलिनेशन सक्सेसफुल झाल्यावर फुलाचा जो स्टिग्मा आहे तो न्यूट्रिएंट सिक्रेट करायला सुरुवात करतो. Pollen grain absorb these and start growing in the form of a thin tube like pollen tube. मग हे जे पोलन ग्रेन्स आहेत ते या न्यूट्रिएंट्सला ऍब्झॉर्ब करतात आणि एका पातळ अशा ट्यूब मध्ये, पोलन ट्यूब मध्ये, यू कॅन सी ओव्हर हिअर, दिस इज कॉल्ड एज पोलन ट्यूब. या पोलन ट्यूब मध्ये ते वाढायला सुरुवात करतात until it reaches the ovule inside the ovary. आणि ओव्हरी मध्ये असणाऱ्या ओव्यूल पर्यंत पोहोचेपर्यंत त्यांची वाढ ही होतच असते. देन रिलीजेस मेल गॅमेट इनटू दी ओव्यूल. आता त्यांची वाढ पूर्ण झाल्यावर ते मेल गॅमेटला ओव्यूल मध्ये सोडून देतात, रिलीज करतात, अँड फर्टिलायझेशन टेक्स प्लेस. आणि अशा प्रकारे तिथे फर्टिलायझेशन होतं, रिझल्ट इन द फॉर्मेशन ऑफ झायगोट, आणि झायगोट फॉर्म होतो. यू कॅन सी ओव्हर हिअर. ओके, पॉलिनेशन इज डन आणि त्याच्यामुळे पोलन ट्यूब मध्ये डेव्हलपमेंट चालू झालेली आहे. आफ्टर दॅट हिअर यू कॅन सी द पोलार न्यूक्लियाय, एग न्यूक्लियस, एम्ब्रियो सॅक दॅट इज द फिमेल गॅमेटोफाइट, पोलन ट्यूब. हे जे स्ट्रक्चर आहे ते फक्त इथे मोठं करून दाखवलंय.
and here 2 sperm cells are there. These sperm cells will go and meet the ovule, forming the zygote. Okay, so how the fruit and seed form? After fertilization, ovary enlarges to form the fruit. आता फर्टिलायझेशन झाल्यावर ही जी ओव्हरी आहे ती एनलार्ज होते, तिच्या आकारामध्ये वाढ होते आणि तिचं फ्रूट तयार होतं. द वॉल ऑफ दी ओव्हरी बिकेम द फ्रूट वॉल. आणि त्या ओव्हरीची जी वॉल असते ती फ्रूट वॉल म्हणजेच आपल्या कोणत्याही फळाचं बाह्य आवरण बनते. द ओव्ह्यूल बिकम्स सीड्स. जे ओव्ह्यूल होतं, ज्याला मेल गॅमेट फ्यूज झालेलं, ते ओव्ह्यूल आता त्याचं रूपांतर बियांमध्ये होतं. दे बिकम सीड्स. अ फ्रूट मे हॅव वन ऑर मोर सीड्स. त्यामुळे फळाला बिया असतात. ओके, एक किंवा त्याच्यापेक्षा जास्त बिया असू शकतात. पेटल्स, सेपल्स अँड अदर पार्ट्स ऑफ द फ्लावर युजली ड्राय अप अँड फॉल अप. मग जर कधी पाहिलं असेल फळ उगवताना किंवा जेव्हा फळ छोटं असतं, थोडासा फुलाचा भाग त्याच्यावर चिकटलेला असतो आणि थोड्या दिवसांनी जेव्हा फळ मोठं होतं तेव्हा तो फुलाचा सगळा भाग ड्राय होऊन खाली पडून जातो. ओके, then the fruit is the seed bearing plant part of or the ripened ovary of the flowering plant. मग फ्रूट काय आहे? सीड बेअरिंग प्लांट, ज्याच्यामध्ये सीड्स आहेत असा एक आपल्या वनस्पतीचा भाग म्हणजे फ्रूट, फळ किंवा रायपन ओव्हरी. फ्लावरिंग प्लांटची रायपन ओव्हरी म्हणजे पूर्णपणे परिपक्व झालेली ओव्हरी. The seed is the ripened ovule which contains an embryo and it is covered by a protective coat. सीड म्हणजे पूर्णपणे परिपक्व झालेलं ओव्ह्यूल, ज्याच्यामध्ये एम्ब्रियो असतो. म्हणूनच आपण बी लावल्यावर त्याच्यातून झाड उगवतं. The process by which the embryo in the seed becomes active and begin to grow into a new plant is called germination. मग प्रत्येक सीडमध्ये एम्ब्रियो हा असतो. मग त्या सीडला जेव्हा आपण मातीच्या संपर्कात आणतो, मातीचे न्यूट्रिएंट्स त्याला मिळतात, पाणी मिळतं आणि त्याच्यातून छोटा प्लांटलेट उगवायची सुरुवात होते. त्या प्रोसेसला आपण जर्मिनेशन म्हणतो. ओके, जर्मिनेशनच्या प्रोसेसमध्ये बी मध्ये असणारा एम्ब्रियो हा ऍक्टिव्ह होत असतो, म्हणून आपण लावलेल्या बी मधून एक नवीन प्लांटलेट उगवतं. The process by which seeds or fruits are scattered is called dispersal. ज्या पद्धतीमध्ये बिया किंवा फळे ही स्कॅटर्ड केली जातात, इकडे तिकडे पसरवली जातात, ज्याच्यामुळे आपण कोणतंही कार्य न करता झाडं उगवली जातील, त्या प्रोसेसला डिस्पर्सल असं म्हणतात. डिस्पर्सल टेक्स प्लेस इन बाय सेव्हरल मेकॅनिझम. डिस्पर्सल सुद्धा पॉलिनेशन प्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने होतं. डिस्पर्सल बाय एक्सप्लोजन, कधी कधी पी प्लांट, कॅस्टर आणि बाल्सम यांसारख्या ज्या झाडांच्या शेंगा किंवा फुलं आहेत, फळं आहेत, ही फुटतात. ओके, हॅव यू एव्हर सीन दिस टाईप? येस, एक व्हाईट कलरचं फुल असतं आणि त्याच्या एकदम बारीक बारीक फिलामेंट त्याच्यातून निघत राहतात. ते एक प्रकारचं डिस्पर्सल आहे. देन डिस्पर्सल बाय विंड, वाऱ्यामुळे होणारं डिस्पर्सल, डॅन्डेलियन, ड्रमस्टिक आणि मॅपल यांसारख्या झाडांच्या ज्या बिया आहेत किंवा फळे आहेत ती वाऱ्यामुळे विखुरली जातात. डिस्पर्सल बाय वॉटर, कोकोनटचं डिस्पर्सल हे पाण्यामुळे होतं. मोस्टली पाण्यात पडलेला एखादा कोकोनट वाहत जातो आणि एखाद्या ठिकाणी जाऊन यू कॅन सी ओव्हर देअर, त्यातून प्लांटलेट निर्माण होतं. अँड डिस्पर्सल बाय ॲनिमल्स, दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट. प्लांट्स हॅव्हिंग फ्लेशी फ्रुट्स, ज्या प्लांट्सला फ्लेशी फ्रुट्स असतात, ॲनिमल्स ते फ्रुट्स खातात, कधी ते बिया तिथेच टाकतात किंवा त्यांच्या विष्ठेतून बिया दुसरीकडे ट्रान्सफर होतात आणि त्याच्यामुळे तिथे न्यू प्लांटलेट निर्माण होतं. ओके, and here we have done with the pollination, the types, fertilization and all about the reproduction in plants. Got it? Yes, any doubt? Do you have any doubt? Okay, so we will be stopping. Okay, bye bye, you can leave.